राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होत आहे। आजपासून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबाबतची तयारी पूर्ण केली असून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात सकाळपासूनच मतदारसंघातील एकूण 310 मतदान केंद्रांवरती निवडणूक कर्मचाऱ्यांना पाठवण्यास सुरुवात झाली आहे। या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी हेमंत निकम आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील यांनी नियोजन केलं असून निवडणूक कर्मचाऱ्यांना निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीन व इतर सामुग्री कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आली। यावेळी पोलीस अधिकारी उपस्थित होते। सर्व निवडणूक कर्मचाऱ्यांना पोलिसांसोबत त्यांना नेमून देण्यात आलेल्या मतदान केंद्रांवरती रवाना करण्यात आले। 38 एसटी गाड्या व 3 मिनी बसेसद्वारे या मतदारसंघातील सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ले या तिन्ही तालुक्यातील 390 मतदान केंद्रांवर हे कर्मचारी रवाना झाले। मतदारसंघात एकूण 310 मतदान केंद्र असून 1500 कर्मचारी निवडणूक प्रक्रियेसाठी घेण्यात आले आहेत, तर पोलीस कॉन्स्टेबल व होमगार्ड मिळून एकूण 600 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे।